आठपाट नगर होतं। तिथं एक गरीब ब्राह्मण राहत होता। त्याला एक मुलगी आणि 7 मुलगे होते। त्या ब्राह्मणाच्या बायकोचं नाव धनवंती व मुलीचं नाव गुणवंती होते। त्याच्या घरी अशी चाल होती की आल्या ब्राह्मणाची पूजा करावी, सगळ्यांनी त्याला भिक्षा घालावी, नमस्कार करावा। पुढे एके दिवशी काय झालं, एक मोठा सूर्यासारखा तेजस्वी ब्राह्मण आला। सगळ्यांनी त्याची पूजा केली, 7 मुलांनी व त्याच्या बायकांनी त्याला भिक्षा घातली, नमस्कार केला। ब्राह्मणानं त्यांना आशीर्वाद दिला, संतती वाढो, संपत्ती वाढो, तुमचं सौभाग्य अक्षयी राहो। धनवंतीबाईने आपल्या मुलीला सांगितलं, मुली मुली भिक्षा घाल। मुलगी उठली, भिक्षा घातली, नमस्कार केला। ब्राह्मणानं तिला आशीर्वाद दिला, धर्मिणी हो। मुलीनं आपल्या आईला सांगितलं, आई आई, भटजींनी जसा वहिनीला आशीर्वाद दिला तसा मला नाही दिला। आई म्हणाली, चल पाहू, पुन्हा त्याला भिक्षा घाल। मुलीनं पुन्हा भिक्षा घातली, नमस्कार केला। ब्राह्मणानं आशीर्वाद दिला की धर्मिणी हो। तेव्हा धन्वंतीने विचारलं, हिला असा आशीर्वाद का देता? ब्राह्मण म्हणाला, हिला लग्नातच वैधव्य येणार आहे। धन्वंतीने ब्राह्मणाचे पाय धरले। ती म्हणाली, जो अपाय असेल तो सांगा। माझी एकुलती एक मुलगी रंडकी झाली तर मी काय करू, याचा मला काही उपाय सांगा, असं म्हणून रडू लागली। ब्राह्मणाला तिची दया आली। बाई बाई रडू नका, मी तुम्हाला एक उपाय सांगतो। 7 समुद्रापलीकडे एक बेट आहे, तिथे सोमा नावाची पर्यटन आहे। तिला मुलीच्या लग्नाला आणा, म्हणजे तुझं संकट दूर होईल। लगीन झाल्यावर तिला वाटेसं लाव, असं म्हणून ब्राह्मण आपल्या दुसऱ्या घरी भिक्षेला गेला। इकडं काय झालं, धन्वंतीने आपल्या नवऱ्याला सांगितलं, अशी गोष्ट आहे, कुणीतरी जाऊन सोमेला आपल्या घरी आणलं पाहिजे। तेव्हा त्यांनी आपल्या मुलांना बोलविलं, त्यांना सांगू लागला की ज्यांची आमच्यावर भक्ती असेल त्यांनी आपल्या बहिणीला बरोबर घ्यावं, सोमेला आणायला जावं। तेव्हा सगळे मुलगे आईला म्हणू लागले, तुझी सगळी माया मुलीवरती, आमच्यावर काही माया नाही, 7 समुद्रापलीकडं आम्ही कसं जावं। हे ऐकून आईला रडू आलं, बापाला वाईट वाटलं। तो आपल्या बायकोला म्हणाला, तू काही भिवू नकोस, आपल्याला 7 मुलगे असून नसून सारखेच, तू आपली निपुत्रीकच आहेस असं समज, तू काही काळजी करू नकोस, मीच जातो नी सोमेला घेऊन येतो। तेव्हा अगदी धाकटा मुलगा बापाला म्हणाला, बाबा बाबा, आम्ही 7 जण असताना तुम्ही आपल्याला निपुत्री का म्हणून घेता, मी ताईला बरोबर घेऊन जातो, मी सोमेला घेऊन येतो। पुढे त्यानं आईबापांना नमस्कार केला आणि ती भावंड तिथून निघाली। जाता जाता समुद्र आला, वारा सोसाट्यानं वाहू लागला, समुद्राच्या लाटा उसळू लागल्या। पलीकडे कसं जावं हे सुचेना, जवळच काही खायला प्यायला नाही, सारं त्रिभुवन आठवू लागलं। परमेश्वराचं स्मरण केलं, देवा देवा आता तूच या संकटातून पार पाड, असा त्यांचा धावा केला। तिथं एक वडाचं झाड होतं, त्याच्या खाली ती भावंड जाऊन बसली। सगळा दिवस उपास पडला। या झाडावर गृध पक्षाचं घरटं होतं, त्यात त्या पक्ष्यांची पिल्ले होती। संध्याकाळ झाली, गृध पक्षी घरी आले, पिलांना चारा देऊ लागले। पिलं काही चारा घेईना, त्यांनी आपल्या आईबापांना सांगितलं, आपल्या घरी 2 पाहुणे आले आहेत, झाडाखाली उपाशी बसले आहेत, त्यांना टाकून आम्ही जेवणार नाही। गृध पक्षी खाली आले, ब्राह्मणाला पुसू लागले, तू असा चिंतेत का पडला आहेस, तुझं काय असेल ते आम्हास सांग, आम्ही ते काम पार पाडू, तुझी चिंता दूर करू, उपाशी काही निजू नको, आम्ही तुला फळं देतो, ती थोडीशी खा, थोडीशी ह्या मुलीला दे। ब्राह्मणाला आनंद झाला, त्याने देवाचे आभार मानले। गृध पक्ष्याला त्यानं आपला हेतू सांगितला। पक्षी म्हणाला, उद्या उजाडल्यावर तुम्हाला मी घेऊन जातो, सोमापर्टिनीच्या दारी नेऊन सोडतो। मग बहीण भावंडांनी फळं खाल्ली, रात्री आनंदानं झाडाखाली निजली। उजाडल्यावर पक्षी झाडाखाली आले, बहीण भावाला आपल्या पाठीवर बसवून सोमेच्या दाराशी नेऊन सोडले। पक्षी आपले चरायला गेले। पुढे बहीण भावंडांनी काय केले, रोज पहाटे उठावं, सोमापर्टिनीचं अंगण झाडावं, शेणानं सारवून ठेवावं, असं करता वर्ष निघून गेलं। एके दिवशी सोमेनं
आपल्या मुलांना सुनांना विचारलं, रोज सकाळी कोण उठतं, माझं अंगण कोण झाडतं, ही म्हणे मी नाही, ती म्हणे मी पण नाही, तेव्हा सोमेला आश्चर्य वाटलं, काही केल्या पत्ता लागेना। मग दुसऱ्या दिवशी सोमा जागत बसली, तीन प्रहर रात्र उलटून गेली, चौथ्या प्रहरी काय झालं, ब्राह्मणाची मुलगी अंगण झाडते आहे, तिचा भाऊ ते सारवतो आहे, असं पाहिलं। सोमा परटीन पुढे आली, तिनं विचारलं, मुलांनो तुम्ही कोण आहात? त्यांनी सांगितलं, आम्ही ब्राह्मणाची मुले आहोत। सोमा म्हणाली, तुम्ही आमचं अंगण का झाडता, का सारवता? आम्हाला पाप लागेल, ब्राह्मणाच्या हातून सेवा घ्यावी, हा आमचा धर्म नाही, तेव्हा तुम्ही आमची सेवा का करता? तेव्हा तिला ब्राह्मण मुलानं सांगितलं, ही माझी बहीण आहे, हिचं लग्न करायचं आहे, आई बापाची आज्ञा घेतली आणि तुला बोलवायला आलो, तर तुला लग्नाला आलंच पाहिजे, तू न आलीस तर हिला लग्नातच वैधव्य येईल, असं एका ब्राह्मणानं सांगितलं आहे, तू प्रसन्न होऊन यावेस म्हणून आम्ही तुझी सेवा करतो। मग सोमा म्हणाली, तुम्ही सेवा करू नका, मी तुमच्याबरोबर येते। घरात गेली, आपल्या मुलांना सांगितले, मी ब्राह्मणाबरोबर जाते, त्या मुलीचं लगीन झालं म्हणजे मी परत येईल, तोपर्यंत आपल्या घरात किंवा सोयऱ्या धायऱ्यात कोणी मेलं बिलं तर त्याला जाळू नका, असे सांगून निघाली। समुद्राच्या कडेस आली, ब्राह्मणाच्या मुलाला नि मुलीला समुद्राच्या पलीकडे केले, आपण आकाशात उड्डाण करून त्याच्याजवळ आली, सोमेला घेऊन ती मुले आपल्या घरी आली, धाकटा भाऊ उज्जैनीस गेला, बहिणीजोगा नवरा पाहून आणला, सुमुहूर्तावर लगीन लावलं, वधूवरांना अक्षता टाकल्या, तो एकाएकी काय झालं, नवरा मुलाला मूर्छा आली, धडकन छाती जमिनीवर तो कोसळला, हलत नाही बोलत नाही, सगळे लोक घाबरलेले। सोमेने जवळ घेऊन पाहिलं, मुली घाबरू नकोस म्हणून धीर दिला, मी तुला सोमवतीचं पुण्य देते, त्यानं तुझा पती जिवंत होईल, असं सांगितलं। मग सोमा उठली, हाती उदक घेतलं, संकल्प केला आणि आपलं पुण्य गुणवंतीला दिलं, तसा तिचा नवरा जिवंत झाला, सगळ्यांना आनंद झाला। पुढे लगीन झाल्यावर सोमा घरी यायला निघाली, इकडे सोमाच्या घरी काय झालं, पहिल्यानं तिचा मुलगा गेला, त्याच्या मागून नवरा मेला, त्याच्या मागून जावई मेला, इकडे सोमा आपल्या घराची वाट चालतेच आहे, वाटेने तिला सोमवती आवस पडली। त्या दिवशी काय झाले, एक म्हातारी बाई वाटेत भेटली, तिच्या डोक्यावर कापसाचा भारा होता, सोमेला म्हणाली, बाई बाई माझ्या डोक्यावर भार झाला आहे, एवढा भार खाली उतर, आपण दोघी बरोबर जाऊ। सोमेने उत्तर केलं, आज सोमवती आवस आहे, माझा नेम आहे, धर्म आहे, मला कापसाला शिवायचं नाही। पुढे जाता जाता काय झालं, ती एका नदीच्या काठी आली, तिथं पिंपळाचं झाड दिसलं, नदीत स्नान केलं, श्री विष्णूची पूजा केली, तिच्याजवळ काही नव्हतं म्हणून 108 वाळूचे खडे हाती घेतले, नी पिंपळाला प्रदक्षिणा घातल्या। त्या पुण्यानं काय झालं, तिच्या घरी तिचा मुलगा नवरा जावई सारे जिवंत झाले। सोमा आपल्या घरी आली, सुनांनी तिला विचारलं, सासूबाई तुम्ही गेल्यावर घरातली माणसं मेली होती, ती आम्ही तशीच ठेवली होती आणि तुमची वाट पाहत बसलो होतो, तुम्ही यायच्या अगोदर ती जिवंत झाली, असा चमत्कार कशानं झाला? सोमा म्हणाली, मी आपलं सोमवतीचं पुण्य ब्राह्मणाच्या मुलीला दिलं, तिचा नवरा जिवंत केला, माझ्याजवळचं पुण्य खपलं म्हणून इकडे असं अशुभ झालं, वाटेत मला सोमवती आवस पडली, मी पुन्हा हे व्रत केलं, कापसाला शिवले नाही, श्री विष्णूची पूजा केली, पिंपळाला 108 प्रदक्षिणा घातल्या, त्या पुण्यानं घरातली माणसं जिवंत झाली। तुम्हीही या व्रताचं आचरण करा म्हणजे तुम्हाला वैधव्य प्राप्त होणार नाही, संपत अक्षयी राहील। तेव्हा सुनांनी विचारलं, हे व्रत कसं करावं? तेव्हा ती म्हणाली, सोमवती आवस आली म्हणजे सकाळी उठावं, स्नान करावं, मुक्यानं वस्त्र नेसावं, पिंपळाच्या पारावर जावं, श्री विष्णूची पूजा करावी, श्रीमंतांनी हिरे मानक द्यावी, पोती पोवळी घ्यावी, सोन्या रुपयाची भांडी घ्यावी, गरिबांनी आपली तांब्या काशाची घ्यावी, चांगली चांगली फळं पुष्प घ्यावी, जशी अनुकूल असतील तशी घ्यावीत,
पण ही सगळी 100 × 8 मोजून घ्यावीत, तितक्या प्रदक्षिणा घालाव्यात, आणि जे आपण घेतलं असेल ते पिंपळाला अर्पण करावं, मग ते सारं ब्राह्मणाला द्यावं, सवाष्ण ब्राह्मणाला जेवू घालावं, आणि आपण मुक्या न जेवावं, असं व्रत जी करील तिला वैधव्य प्राप्त होणार नाही, इच्छिलं फळ प्राप्त होईल, संतत संपत वाढेल। ही 60 उत्तराची कहाणी, 5 उत्तरी सुफळ संपूर्ण।